नमस्कार मंडळी, मी प्रशांत वानखेडे, राहणार हातला, तालुका काटोल, जिल्हा नागपूर। आता आपण मृग बहाराची फूट पाहू। यावर्षी आम्ही मृग बहारासाठी सर्व ट्रीटमेंट केली आणि योगायोगाने आमच्या इथे पाऊस सुद्धा चांगला आला आणि झाडामध्येही ताकद होती। तर ही फूट पहा, क्लोज क्लोज ही फूट पहा मृग बहाराची, फार सुंदर फूट निघली आहे मृग बहाराची। म्हणजे आपण आता प्रत्येक झाडावर पाहू आणि महत्त्वाचं या फुटीचं एक वैशिष्ट्य दिसून राहिलं की 2 इंच 3 इंच नव्हती झाल्यावर सुद्धा 3 इंचातून फूट आहे आणि चांगली फूट निघली आहे। म्हणजे आता आपण प्रत्येक झाड जर पाहिलं तर चांगली दाट, आता ही पहा 3-3 इंचावर संत्राची मृगाची फूट आहे आणि चांगल्या प्रकारची फूट आहे, साफ आहे, हेल्दी फूट आहे। म्हणजे आता आपण पाहून राहिलो इथे, आता ही जवळजवळ 2-2.5 इंचाची नव्हती आहे तर याच्यावर सुद्धा आता चांगली फूट निघत आहे, म्हणजे दाट फूट आहे। तर ही आमच्याच शिवार नर्सरीतलीच कलम आहे आणि जे आपण म्हणतो पण आंबियासुद्धा आहे, म्हणजे आम्ही आंब्याचे सुद्धा फळं आहे बऱ्यापैकी झाडावर, प्रत्येक झाडावर आंब्याचे फळं आहे आणि आंबिया असून मृगाची सुद्धा चांगली फूट आहे। तर अशा प्रकारची आपण हे फूट पाहू शकतो आणि यावर्षी आम्ही या बगीचेची प्रुनिंग केली, साधारण 1 मीटरची प्रुनिंग केली। तर ही जानेवारी एंडिंगमध्ये प्रुनिंग केली, जानेवारी एंडिंगमध्ये प्रुनिंग केल्यानंतर हा बगीचा मृग फुटेल की नाही अशी हे होती, कारण आम्ही आंब्यासाठीच हे केलं पण याच्यावर सुद्धा 3-3, 4-4 इंचावर फूट दिसत आहे। तर ही अशा प्रकारची एकदम सुंदर आणि हेल्दी नव्हती आहे, बिलकुल साफ आहे नव्हती आणि खूप चांगल्या प्रकारची फूट सध्या आता सुरू आहे। म्हणजे 1-8 दिवसात तर पूर्ण क्लिअर होऊन जाईल, किंवा अशी पूर्ण याच्यावर फूट आहे आणि दाट फूट आहे। आता हे झाड पाहू आपण, फूट आता हे अशा प्रकारची पूर्ण प्रत्येक झाडावर फूट निघून राहिली आहे संत्राच्या। मोसंबीवर सुद्धा चांगली फूट आहे, आता आपण इथे पाहू, हे इथे इथे फूट दिसत आहे। चांगल्या प्रकारची चांगली फूट आहे आणि ही आमची बेडवरची लागवड आहे, साधारण ही 5 वर्षाचे झाड आहे आणि याच्यावर आपण पाहू की आंब्याचे सुद्धा फळ आहे, म्हणजे आंबिया आहे चांगला प्रत्येक आणि आंबिया असून मृगाची सुद्धा फूट आहे। तर पण मृग चांगला फुटत आहे यावर्षी, एक चांगला असे हे आहे आणि हा बगीचा आम्ही यावर्षी 27 जानेवारीला साधारण हार्ड प्रुनिंग केली, म्हणजे 1 मीटरची प्रुनिंग केली, छाटणी केली। ही जागा आमची, जमीन थोडी हलकी असल्यामुळे जंबेरी खुंटावरील कलम आहे आणि हे पहा आता फूट 2-2, 3-3 इंचाच्या नवतीतून फूट दिसत आहे, पाहू शकतो आपण अशी पूर्ण फूट दिसत आहे। साईडच्या बोटम इकडे, आता हे जे आपण बगीचा पाहला, मी जमल आता जो बगीचा पाहला मृग फुटलेला, तो आमचाच शिवार नर्सरी आणि शिवार गार्डन मधला आहे। तर ही आपली नर्सरी आहे संत्राची, NRCC रिकमेंडेड आहे, महाराष्ट्र शासन आणि NHB सुद्धा ॲक्रेडिशन आहे। ही संत्राची रंगपूर रुस्टॉकवरची मोसंबी आहे, पूर्णतः रंगपूर रुस्टॉकवर तयार केलेली मोसंबी आहे। हे संत्रा आहे, हा इकडे हा संत्रा आहे,
ही रंगपूरवरचीच मोसंबी आहे. रंगपूर रुस्टॉक जंबेरी आणि एलिमो अशा तीनही रुस्टॉकवरील कलम आहे. ही रंगपूरवरची काटोल गोल्ड जातीची मोसंबी आहे. काटोल गोल्ड जातीची मोसंबी आहे. आपण याचा गुंडा कलम हे सर्व पाहू शकतो. तर ही आमच्या नर्सरीतील संत्रा मोसंबी लिंबू अशा प्रकारची ही सर्व आपल्याला कलम उपलब्ध आहे. आणि माझा फोन नंबर आहे 940-495-1104 आणि दुसरा आहे 99-22-19-30-08 असे दोन्ही नंबर आहे. तर अशा प्रकारची आपली ही संत्रा आणि मोसंबीची कलम आपल्या इथे पूर्णतः तांत्रिकदृष्ट्या म्हणजे जे NRCC आणि महाराष्ट्र शासनाने जे हे दिल्या त्यानुसार आपण तयार करतो शास्त्रशुद्ध पद्धतीनं. ज्याच्यात ओरिजिनल रंगपूर रुस्टॉक जंबेरी आणि ॲलिमो अशा तिन्ही रुस्टॉकवरील कलम आपल्या इथे उपलब्ध आहे. धन्यवाद.